सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। आई सोमजाई चरणी नारळ फोडून राष्ट्रवादीच्या प्रचाराला सुरुवात। श्रीवर्धन मतदारसंघात एकूण 14 उमेदवार शिल्लक राहिले असून 16 पैकी 2 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत। मतदारसंघात खरी लढत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आदितीताई तटकरे व विनोद घोसाळकर यांच्यात होणार आहे। आई सोमजाईचे दर्शन घेऊन विधान परिषदेचे आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्याकडून प्रचाराचा नारळ फोडण्यात आला। यावेळी प्रभारी नगराध्यक्ष जितेंद्र सातनाक, किरण केळसकर, दिशा नागवेकर, गोरनाक मॅडम, रघुवीर मॅडम, मंगेश पोलेकर, गणेश पोळेकर, विवेक बंदरकर, पुलेकर गुरुजी, श्रेयस जोशी व कार्यकर्ते उपस्थित होते। मतदारसंघात एकूण 8 अपक्ष उमेदवार आपले भवितव्य आजमावत असून त्याचा फटका कोणाला बसणार हे निकालानंतर स्पष्ट होईल। महाराष्ट्र 24 आवाजसाठी रामचंद्र घोडमोडे, श्रीवर्धन। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।